भरलेलं ताट पाहून तुम्हाला कल्पना आलीच असेल। आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन थाळी। महाराष्ट्रीयन पदार्थ सगळ्यांनाच आवडतात। याच्यामध्ये मी काही पारंपरिक पदार्थांचा समावेश केलेला आहे। तर लिंबू मिठापासून सुरू झालेली ही थाळी, ज्याच्यामध्ये पारंपरिक पदार्थ आहे बिबडी, आणि दुसरा आहे गुळवणी, आणि तिसरा आहे घरी बनवलेले पापड, त्यालाच कापणे असं म्हणतात। त्याचा आकार थोडासा शंकरपाळीसारखा आहे। तर गोड पदार्थ गुलाबजाम, श्रीखंड आहे, बटाट्याची भाजी आहे, तर त्या जोडीला गरम गरम पुरी तर असायलाच हवी। तर इथे हे पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे। त्याबरोबर रस्सा भाजी आहे फ्लावरची, जी खायला खूप छान लागते, आणि सगळ्यांच्या आवडीचं फोडणीचं वरण भात। पदार्थ बनवण्याची मी एक सिक्वेन्स ठेवलेली आहे, त्यामुळे वेळ नक्कीच वाचेल। तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। महाराष्ट्रीयन थाळी बनवताना पदार्थांची सिक्वेन्स अशी असावी की स्वयंपाक जो आहे आपला लवकरात लवकर आटोपला जाईल, कमी वेळामध्ये आपण पटपट सगळं आवरून घेऊ। तर पदार्थ कुठल्या सिक्वेन्सने बनवायचे, काय तयारी करून घ्यायची, हे अगदी महत्त्वाचं आहे। तर त्यानुसारच मी सगळ्यात आधी इथे कुकर लावलेला आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये भाताबरोबर वरण आणि भाजीची तयारी होईल। थाळीची सुरुवात आपण कुकरपासून करूया। तर इथे तांदूळ धुवून घेतलेले आहे, त्यात मी शिजण्यासाठी लागेल तितकं पाणी ॲड केलेलं आहे। त्यानंतर त्यात टाकत आहे चवीपुरतं मीठ, आणि त्यानंतर टाकत आहे थोडंसं तेल। तेलामुळे भात जो आहे एकदम सुटसुटीत होतो आणि खायला देखील खूप छान लागतो। तर हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। भाताबरोबरच कुकरमध्ये आपण लावणार आहोत तुरडाळ। तुरडाळीचं वरण आपण करणार आहोत फोडणी घालून। तर मी इथे डाळ धुवून घेतलेली आहे, शिजण्यापुरतं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे। तुरडाळीमध्ये देखील मी थोडंसं मीठ टाकत आहे, आणि त्याबरोबर टाकत आहे तेल। तेल टाकण्याचे फायदे दोन आहेत, एक म्हणजे तुरडाळ चांगली शिजली जाते, आणि दुसरीमध्ये कुकरमध्ये ती उतू जात नाही। आणि तर थोडीशी हळद टाकून आपण ही सगळी डाळ मिक्स करून घेऊयात। वरण आणि भाताचे दोन्ही डबे कुकरला लावताना माझं एक स्वतःचं लॉजिक आहे। मी खाली भाताचा डबा लावते आणि त्यावरती तुरडाळीचा डबा लावते। याचं कारण हे, तुरडाळीचा डबा जर खाली असेल आणि डाळ जेव्हा कुकरमध्ये शिजली जाते, तर त्याच्या शिंतोड्यांनी वरती लावलेल्या भाताचा खालचा सरफेस जो आहे तो खराब होतो, आणि कुकरमधून काढल्याच्या नंतर आपण नॉर्मली डब्यामध्येच भात जो आहे जेवायला घेतो, आणि डबा पूर्ण खालून खराब झालेला असतो डाळीमुळे। तसं होऊ नये म्हणून मी तुरडाळीचा डबा नेहमी वरती लावते। आणि सगळ्यात वरच्या डब्यामध्ये मी लावत आहे बटाटे भाजीसाठी। तर हे सगळ्यात वरती मी इथे लावत आहे। कुकरला 4 शिट्ट्या घेऊन आपण वरण भात आणि बटाटे शिजवून घेऊया। तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया, कारण कुकरच्या 4 शिट्ट्या होऊन त्याला थंड व्हायला वेळ लागेल। आता आपण गुलाबजामची तयारी करूया, कारण गुलाबजाम बनवल्याच्या नंतर ते मुरायला वेळ मिळायला हवा, म्हणून आपण आधी गुलाबजाम करून घेऊया। इथे हे गुलाबजामचं पीठ मी जे आहे ते आधी मळून घेते। दुधाचा किंवा पाण्याचा वापर आपण आपल्या आवडीप्रमाणे करू शकतो। तर मी इथे हे मळून घेत आहे। पीठ मळून झालेलं आहे, तर मी 10 मिनिटं हे झाकून ठेवते। तोपर्यंत पुऱ्यांसाठी पीठ मळून घेते। पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात टाकत आहे चवीपुरतं मीठ। त्यानंतर टाकत आहे माझं सिक्रेट इन्ग्रेडियंट्स साखर। मीठ जेवढं आपण घेतो त्यापेक्षाही कमी प्रमाण आपण इथे साखरेचं घेणार आहोत। साखर टाकल्यामुळे पुऱ्या ज्या आहेत छान फुलतात आणि मऊ होतात। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता। आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ भिजवून घेऊया। पुऱ्यांसाठी पीठ भिजवताना मी चपातीला आपण नॉर्मली जे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मी इथे भिजवून घेतलेलं आहे, आणि आता हे मी झाकून ठेवत आहे। बाकीचे आपले स्वयंपाकाचे पदार्थ होतपर्यंत पीठ छान भिजलं जाईल। इथे थाळी बनवताना आपल्याला पुरीसाठी आणि गुलाबजामसाठी पीठ भिजवून घ्यायचं होतं, ते झालेलं आहे। तर पुन्हा आपण गुलाबजामकडे जाऊया। गुलाबजामचं पीठ भिजलेलं आहे, तर गोळे बनवण्याआधी मी इथे शुगर सिरप करायला ठेवत आहे एका साईडला। तर त्यासाठी मी इथं अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे, आणि त्यात 400 ग्रॅम साखर टाकत आहे। गुलाबजामसाठी लागणारा शुगर सिरप आपण गॅसवर बनवायला ठेवूया, म्हणजेच एका साईडला आपलं शुगर सिरप तयार होईल आणि दुसऱ्या साईडला आपण गुलाबजामचे गोळे बनवून घेऊया। यामुळे वेळ देखील वाचेल आपला। साखर थोडी विरघळेपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे। शुगर सिरप आपलं तयार झालेलं आहे। गॅस मी इथं बंद केलेला आहे। आता मी इथे गुलाबजाम तळण्याची तयारी करत आहे। गुलाबजाम तळण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा वापर आपण करू शकतो। तूप पूर्ण गरम होत आहे तोपर्यंत आपण गोळे बनवून घेऊया। शुगर सिरप बनवत असताना देखील आपण एका साईडला हे गोळे बनवून घेऊ शकतो। छोटे छोटे गोळे हातावर घेऊन गोल बनवायचे आहे। काळजी एकच घ्यायची आहे की गोळे बनवताना त्याला कुठेही चिरा जाता कामा नये, आणि हे गोळे बनवण्याआधी हाताला तेलाचा किंवा तुपाचा वापर करून घ्यायचा आहे। बाकीचा स्वयंपाक करता करता जर तुम्हाला गुलाबजाम करायचे असेल तर या पद्धतीने केलं तर ते पटपट होतील, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर पीठ भिजवून घेतल्याच्यानंतर गोळे तळणे आणि नंतर सगळ्यात शेवटी सिरप बनवून घ्या।
गुलाबजामचे गोळे तळण्यासाठी तयार झालेले आहे आणि तूप देखील गरम झालेलं आहे, तर तळायला सुरुवात करूया। गॅस जो आहे तो आपल्याला इथे मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे। लो फ्लेमवर आपल्याला हे तळल्यामुळे काय होईल, गुलाबजाम जे आहेत ते आतून छान तळले जातात। इथे कलर पाहू शकताय, किती छान कलर यायला लागलेला आहे। गुलाबजामला इथे एकही चीर गेलेली दिसत नाही आहे, म्हणजेच काय पीठ मळणं आणि त्याचे गोळे बनवणे तितकंच इम्पॉर्टंट आहे। तर इथं कलर जो आहे खूपच सुंदर यायला लागलेला आहे। स्वयंपाक करणे ही देखील एक कला आहे। याच्यामध्ये आपल्याला स्वयंपाक काय बनवायचं आहे हे जर आपण डिसाईड केलं तर त्यानुसार आपलं प्रिपरेशन जे आहे ते पटपट होतं आणि योग्य सिक्वेन्सने एक एक पदार्थ जर आपण बनवत गेलो तर त्यामध्ये निश्चितच वेळेची बचत होते आणि स्वयंपाक देखील खूप लवकर होतो। तर हे तळून झालेले तर आपण सगळे काढून घेऊया। गुलाबजाम थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे। सिरप तर आपलं रेडीच आहे। हे झाकून ठेवलं होतं त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी गरम आहे। खूप गरम याच्यामध्ये किंवा खूप थंड याच्यामध्ये आपल्याला गुलाबजाम ॲड करायचे नाही आहेत। मीडियम गरम असेल त्याच्यामध्ये तुम्ही गुलाबजाम ॲड करू शकता। तर गुलाबजाम देखील आपले बनवून रेडी आहे। एका साईडला आता बाकीचा स्वयंपाक होतपर्यंत गुलाबजाम सिरपमध्ये छान मुरले जातील। दुसरा गोड पदार्थ आहे श्रीखंड। घरी देखील खूप छान श्रीखंड बनवता येतं। आधी दही लावून घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याचा चक्का आणि चक्का बनवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे पिठी साखर, वेलची पूड, केसर किंवा फूड कलर तुम्ही ॲड करू शकता। इथे मी हे ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे। एकदम मस्त आणि पटपट हे बनतं। तर तिसरा एक गोड पदार्थ आपण बनवत आहे। पुरी आहे म्हटल्यावर हा पदार्थ असायलाच हवा। पुरी असतं श्रीखंड आणि त्याबरोबर गुळवणी। गुळवणी म्हणजे इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त गूळ ॲड केलेला आहे। हे पाणी जे आहे याला एक गुळाचा गोडपणा येईल इतकं हे गोड असावं। आणि यामध्ये टाकणार आहोत वेलची आणि थोडीशी सुंठ। चव जी आहे खूप छान येते आणि हे चहासारखं आपल्याला फक्त गॅसवर उकळून घ्यायचं आहे। पुरी जी आहे याच्यामध्ये बुडवून खायला खूप छान लागते। तर गुळवणी देखील आपलं तयार झालेलं आहे। बाकीचे सगळे पदार्थ आपले बनवून झालेले आहे। आता आपल्या भाज्या बनवायच्या आहेत। याचं प्रिपरेशन देखील आपण एकदम करून घेणार आहोत। तर सगळ्यात आधी आपण रस्सा भाजी फ्लॉवर आणि वाटाण्याची बनवणार आहोत। तर त्यासाठी मी मसाला इथे परतवून घेत आहे। सगळ्यात आधी कांदा घेतलेला आहे 1 वाटी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकत आहे आलं, सालीसहित लसूण आणि एक हिरवी मिरची टाकणार आहे। हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे। कांदा थोडासा मऊ झाला पाहिजे आणि आलं लसूणचा वास निघून जाईल इतपत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे। या भाजीचा मसाला काढताना मी बटाटा भाजीसाठी लागणारा, वरणासाठी लागणारा सगळं मसाल्याचं फोडणीचं सामान देखील काढून ठेवलेलं आहे। त्याचबरोबर काकडी, गाजर, टोमॅटो देखील कट करून घेतलेले आहे। कांद्याचा इथं कलर चेंज झालेला आहे, तर मी इथं ॲड करणार आहे 1.5 मीडियम साईजचं टोमॅटो। त्यानंतर ॲड करणार आहे 4 ते 5 भिजवलेले काजू ॲड करणार आहोत। काजूमुळे ग्रेव्हीचा थिकनेस आणि बाइंडिंग जे आहे खूप छान येतं। टेस्ट ग्रेव्हीला खूप मस्त येते। पूर्णपणे ऑप्शनल आहे हे। मसाला परतून झालेला आहे, तर आता 3 मिनिट आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया। टोमॅटो छान शिजले जातील। टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत, तर हे मिक्स करून आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कोथिंबीरीचे देठ जे असतात ते मी याच्यामध्ये टाकत आहे। कोथिंबीरीच्या पानाबरोबर असे हे लांब देठ मसाल्यामध्ये टाकले तर मसाल्याची टेस्ट जी आहे ती खूप छान येते। मसाला आपला भाजून तयार झालेला आहे, तर मी इथं हा थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। भाजी बनवण्यासाठी मी पॅन गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मी फ्लॉवर आणि वाटाणा जो आहे धुवून स्वच्छ करून ठेवलेले आहे ते दोन्ही परतून घेणार आहे। हे असे परतून घेतल्यामुळे टेस्ट जी आहे भाज्यांची खूप छान लागते। तेलावर परतून घेतल्याच्या नंतर टेस्ट बरोबर याचा कलर देखील खूप छान येतो। थोडासा कलर दोघांचाही चेंज होतपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। परतून झाल्याच्या नंतर 2 मिनिट झाकण ठेवून मी ह्या भाज्या शिजवून घेत आहे। तोपर्यंत एका साईडला मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेऊया। 2 मिनिट भाज्या शिजवून झालेल्या आहे। कलर देखील इथं खूप छान आलेला आहे, तर आपण ह्या भाज्या काढून घेऊया। त्याच पॅनमध्ये मी मसाले टाकून घेत आहे। सगळ्यात आधी टाकत आहे 1 तमालपत्र, त्यानंतर अख्खे गरम मसाले, 1 दालचिनीचा तुकडा, 1 चक्री फुलाचा तुकडा आणि एक थोडासा मसाला वेलचीचा तुकडा इथे मी टाकत आहे। मसाल्यांचा छान सुगंध येतपर्यंत आपल्याला हे तेलावर परतून घ्यायचे आहे। छान असा गरम मसाल्यांचा सुगंध येत आहे, तर आपण हे वाटण जे आहे मसाल्याचं आपण वाटून घेतलेलं ते याच्यामध्ये ॲड करूया। मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर आपण सुके मसाले ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिऱ्याची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि त्यानंतर ॲड करणार आहोत 1 चमचा
काश्मीरी मिरची पावडर, ज्याने कलर जो आहे भाजीचा खूप छान येतो. त्यानंतर टाकणार आहोत चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग. हे सगळे मसाले आपण तेलावर छान परतवून घेऊया. इथं तेलामध्ये हे छान परतले जाईल इतपत हे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे टाकणार आहे 1 चमचा भाजून घेतलेलं चणा डाळीचं पीठ. यामुळे काय होतं, भाजीचा थिकनेस चांगला येतो. मसाल्याला इथं तेल सुटायला लागलेलं आहे. मसाले आणि पीठ जे आहे आपलं छान परतलं गेलेलं आहे. तर त्यात आपण परतून घेतलेल्या फ्लॉवर आणि वाटाणा ॲड करूया. मसाला आणि फ्लॉवर वाटाणा परतून घेऊन मी 2 मिनिट हे झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. कलर इथं खूप छान दिसत आहे. भाज्यांना आणि मसाल्याला एक छान वाफ देखील आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. मसाल्याच्या भांड्यामध्येच पाणी टाकून ते भांड्यातलं पाणी मी इथं ॲड केलेलं आहे. फ्लॉवर वाटाण्याची रस्सा भाजी आपण बनवत आहोत, तर रश्श्याचा थिकनेस पाहून आपण इथं पाणी ॲड केलेलं आहे. 7 ते 8 मिनिट आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपण चेक करूया. त्यासाठी फ्लॉवरचा देठ जो आहे तो आपण प्रेस करून बघणार आहोत. तर भाजी आपली इथे शिजलेली आहे, तर आपण काढून घेऊया. मस्त असा कलर भाजीला आलेला आहे. थिकनेस पण एकदम परफेक्ट आहे आणि सुगंध देखील खूप छान येत आहे. यानंतर आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. बटाटे आपण ऑलरेडी कुकरला उकडून घेतलेले आहे. कुकर थंड झालेला आहे. तर मी इथं पॅनमध्ये तेल गरम करून 1 चमचा मोहरी टाकत आहे, 1 चमचा जिरं टाकत आहे. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे, खाताना छान लागतात. त्यानंतर कापलेला लसूण टाकत आहे 1 चमचा. लसूण देखील थोडंसं परतून द्यायचं आहे. त्यानंतर टाकत आहे 1 मिरची कापून घातलेली, बारीक कापून घालू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर जास्त मिरच्या तुम्ही वापरू शकता. त्यानंतर टाकत आहे हिरवीगार कढीपत्त्याची पानं. फोडणी छान बसायला हवी, या सुगंधावरूनच भाजीची टेस्ट आपल्याला कळते. हे परतून घ्यायची आहे. परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडासा कांदा. एक मीडियम साईजचा कांदा मी इथे टाकलेला आहे. कांदा देखील आपल्याला थोडासा मऊ होतपर्यंत, हलकासा गोल्डन कलर येतपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर यात टाकणार आहोत चिमूटभर हिंग, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर. तेलामध्ये परतल्यामुळे कलर छान येतो. चवीपुरतं मीठ. हे थोडंसं परतून घेऊया. कांदा इथं पूर्ण मऊ झालेला आहे, तर थोडीशी हळद टाकूया. 1 पाव चमचा मी हळद टाकून घेतलेली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया. परतल्याच्या नंतर आपण उकडून घेतलेले बटाटे बारीक करून घेतलेले आहे आणि ते याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. हे एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 मिनिट झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. एक मस्त वाफ आलेली आहे. भाजी मिक्स करून घेऊया आणि भाजी आपली तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी पटकन होते, खायला पुरीबरोबर तो खूपच छान लागते. तर सगळ्यात शेवटी आपण वरणाला फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा जिरं आणि मोहरी तडतडून दिलेली आहे. छान तडतडल्याच्या नंतर त्यात टाकत आहोत कढीपत्त्याची पानं 3 ते 4, 1 चमचा बारीक कापलेला लसूण थोडा परतून दिल्याच्या नंतर टाकत आहे टोमॅटो. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकत आहे 2, उभे कापून याचे तुकडे करून टाकलेले आहे. 2 चिमूट हिंग आपण टाकणार आहोत. सगळं परतवून घेऊया. त्यानंतर टाकत आहोत थोडीशी कोथिंबीर अशी तेलावर परतून घेतल्यामुळे तिचा कलर जो आहे तो छान असा हिरवागार राहतो. त्यानंतर ॲड करणार आहोत आपण शिजवून घेतलेली तूर डाळ. सगळं मिक्स करून घेऊया. डाळीचं थिकनेस पाहून आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. डाळ शिजवतानाच आपण हळद आणि मीठ टाकलं होतं. जर कमी वाटत असेल तर त्यानुसार आपण इथं मीठ ॲड करू शकतो. तुरडाळीचं वरण इथं खूप छान दिसत आहे. गरमागरम भात आणि त्याबरोबर असं फोडणीचं वरण खायला खूप छान लागतं. तर एक उकळी आपण इथं घेणार आहोत आणि आपलं वरण देखील तयार होईल. वरण देखील आपलं तयार झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटी तळायचे पदार्थ घेऊयात. इथं थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात तळूया बिबडी. हा वाळवणातला एक पदार्थ आहे, वर्षभर टिकतो. बाजरी, लसूण, हिरवी मिरची या सगळ्याचा वापर करून ही वाळवून वर्षभर टिकते. खायला एकदम कुरकुरीत लागते आणि थोडीशी तिखट टेस्ट असते, त्याच्यामुळे खाताना खूपच छान लागते. इथे गोल्डन कलर आलेला आहे, तर आपण हे काढून घेऊया. त्यानंतर हे पापड तळून घेणार आहोत. हे शंकरपाळीच्या आकाराचे पापड आहेत, त्याला कापण्या देखील म्हणतात. हे घरी बनवलेले आहेत. खायला हे देखील खूप छान लागतात. तळण्याच्या पदार्थांमध्ये तुम्ही भजी देखील ॲड करू शकता, पण मी इथं बिबडी आहे तर भजींची अजिबात आठवण होणार नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही भजी नक्की ॲड करू शकता. सगळ्यात शेवटी आपण गरम गरम पुऱ्या करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि पुऱ्यांसाठी मळून घेतलेलं पीठही चांगलं भिजलेलं आहे.
पुऱ्या बनवायच्या आहेत तर ही आपण मोठी चपाती लाटून घेणार आहोत. रेग्युलर चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची आहे. पुऱ्यांसाठीची ही मोठी चपाती आपली लाटून झालेली आहे. पुऱ्या तुम्ही या पद्धतीने मोठी चपाती लाटून करू शकता किंवा छोटे छोटे गोळे करून त्याची एक एक सिंगल्स पुरी बनवू शकता किंवा पुरी यंत्राचा देखील तुम्ही वापर करून पुऱ्या बनवू शकता. इथे हे लाटून झालेले आहेत तर मी एक डब्याचं झाकण घेत आहे आणि त्या आकाराने सगळ्या पुऱ्या मी इथे कट करून घेत आहे. झाकणाने कट केल्यामुळे सगळ्या पुऱ्यांची साईज जी आहे ती एकसारखी होते. तर तेल गरम झालेलं आहे तर आपण एक एक पुरी तळून घेऊया. गॅस जो आहे तेल तापल्याच्या नंतर मीडियम फ्लेमवर इथं मी ठेवलेला आहे. पुऱ्या पाहू शकता किती छान इथे फुलायला लागलेल्या आहेत. एकदम मस्त अशा पुऱ्या सगळ्या फुगलेल्या आहेत. इथे पाहूनच खूप मस्त वाटतंय. अशा गरम गरम पुऱ्या कशाबरोबर खायला खूपच छान लागतात. तर तळून झाल्याच्या नंतर आपण ह्या काढून घेऊया. वा, सगळे पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आपण ताट वाढायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पाण्याचा ग्लास भरून घेऊया. तर सुरुवात मिठापासून करूया, त्यानंतर लिंबू, त्यानंतर मस्त असं टोमॅटोच्या नंतर आपण काकडी आणि त्यानंतर गाजर. हे पदार्थ देखील ताटात असायलाच हवे. यानंतर तळणाचे पदार्थ, पारंपरिक वाळवणातील पदार्थ बिबडी, त्यानंतर हे घरी बनवलेले पापड, कापून बनवलेले असतात म्हणून याला कापण्या म्हणतात. त्यानंतर गुळवणी, पारंपरिक पदार्थ आहे हा गुळापासून बनवलेला. पुरीबरोबर खायला तर एकदमच छान लागतो. त्यानंतर फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी, खायला खूप छान लागते पुरीबरोबर. त्यानंतर मस्त असं फोडणीचं वरण, त्याच्याबरोबर गरम गरम भात, त्याच्यावर तूप. जेवणामध्ये फोडणीचं वरण आणि भात नसेल तर जेवण अगदी अपुरं असल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर पुरी आहे म्हटल्यावर बटाट्याची भाजी तर असायलाच हवी. त्यानंतर गोड पदार्थ गुलाबजाम, त्यानंतर भात, श्रीखंड आणि त्यानंतर गरम गरम पुरी. त्यानंतर ताकाची वाटी. लिंबू मिठापासून सुरू झालेली ही थाळी आंबट गोड तिखट पदार्थ घेऊन पुन्हा ताकाच्या वाटीपर्यंत येऊन थांबते आणि आपली ही थाळी पूर्ण झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर न विसरता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी किटी किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.